Dear student, so today discussing about dark reaction or biochemical phase. तर आपण मागच्या तासाला सायक्लिक आणि नॉन सायक्लिक फोटोफॉस्फोरायलेशन या दोन्ही सायकली आपण पाहिल्या. So today we will learn about the dark reactions. It is a biochemical phase or biosynthetic phase and not requires light. It does not require pigments and electron carriers. तर या ठिकाणी म्हटलं आहे बघा, इट डज नॉट रिक्वायर लाईट. म्हणजेच आपण मागच्या वेळेस पिगमेंट सिस्टीम फर्स्ट अँड पिगमेंट सिस्टीम सेकंड, सो दीज आर both the cyclic and non-cyclic reaction cycles are completed from the thylakoid membranes and inner side of the thylakoids. But dark reactions are thylakoid membrane or grana, it's not involved, but outer sides are present from the stroma. So stroma means a matrix in natures are present in surrounded by the grana. So these are cycles are completed from the dark reactions is surrounded by the thylakoid membranes. म्हणजे थायलॉइड मेम्ब्रेनच्या बाहेरच्या साईडला त्या ठिकाणी ही डार्क रिएक्शन त्या ठिकाणी कंप्लीट होणार आहे. बघा, इट टेक प्लेस इन अ स्ट्रोमा, त्याला आपण म्हणणार आहोत स्ट्रोमा. ऑल द एन्झाइम्स रिक्वायर फॉर अ डार्क रिएक्शन्स आर अ प्रेझेंट इन अ स्ट्रोमा. कारण की या ठिकाणी काय म्हटलं आहे की सगळे जे एन्झाइम्स असणार आहेत ते मात्र स्ट्रोमामध्ये प्रेझेंट असल्यामुळेच जे रिॲक्शन असेल ती मात्र फक्त त्या स्ट्रोमामध्ये घडणार आहे, म्हणजे सराउंडेड बाय द थायलॉइड मेम्ब्रेन. सो दीज आर रिॲक्शन्स आर कम्प्लीटेड फ्रॉम द क्लोरोप्लास्ट. ही क्लोरोप्लास्टमध्ये क्लोरोफिल पिगमेंट्समध्येच घडणार आहेत. मात्र या ठिकाणी जे ग्रॅना असणारे जे थायलॉइड त्या ठिकाणी तयार झालेले त्या थायलॉइडच्या सराउंडेडमध्ये जे स्ट्रोमा आहे, जे मॅट्रिक्स आहेत, त्या स्ट्रोमामध्ये त्या लॅमिलियामध्ये त्या ठिकाणी ही रिॲक्शन घडणार आहेत. मोर ओवर ATP and NADPH2 दॅट आर रिक्वायर्स अँड रिलीज that are released only stroma from a thylakoid, only stroma from the thylakoid. Thus the photosynthesis is compartmentalized in the chloroplast. Light reactions occur in a grana while dark reaction in a stroma. लाईट रिॲक्शन कुठं घडते तर ग्रॅनामध्ये, डार्क रिॲक्शन कुठे घडते तर स्ट्रोमामध्ये. दिस डिव्हिजन्स ऑफ द वर्क बिटवीन द टू एन्श्योर्स फास्टनेस ऑफ द टू रिॲक्शन्स and prevents the possible interference between them. This is second phase of the photosynthesis in which carbon dioxide is fixed and reduced to glucose. तर या ठिकाणी काय होतं बघा, या सायकलमध्ये कार्बन डायऑक्साईडपासून तर ग्लुकोजपर्यंत या ठिकाणी सगळी प्रोसेस चालणार आहे. सो डिफरंट स्टेप्स या ठिकाणी वेगळे स्टेप्स असणार आहे. 4 स्टेप्स यामध्ये खूप इम्पॉर्टंट असणार आहे. सो 1 स्टेप्स कार्बोक्सिलेशन फेज, रिडक्शन फेज, सिंथेसिस फेज अँड रिजनरेशन फेज. या 4 फेजमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी डार्क रिॲक्शन कंप्लीट होणार. डार्क रिॲक्शन इज द मोस्ट इम्पॉर्टंट फ्रॉम द टू सिंथेसाइज फ्रॉम द ग्लुकोज. ज्यावेळेस मी तुम्हाला मागे सांगितलं की CO2 + H2O टू सिंथेसाइज फ्रॉम द C6H12O6 मीन्स कार्बोहायड्रेट्स टू रिलीज फ्रॉम H2 अँड O2 आर इव्हॉल्व फ्रॉम द ॲटमॉस्फिअर. तर या ठिकाणी काय होतं आहे, 6CO2 + 6H2O to participate from the light and chlorophyll pigments, to synthesize to produce from carbohydrates and water and oxygen. So carbohydrates are synthesized from the glucose. म्हणजे या ठिकाणी ग्लुकोज तयार होतं आहे कोणाच्या सहाय्याने तर लाईट अँड क्लोरोफिल. मात्र या ठिकाणी काय होतं आहे की ज्यावेळेस त्या ठिकाणी लाईटमध्ये पिगमेंट सिस्टीम ज्यावेळेस फोटोन ॲब्सॉर्ब करतात, ही जी रिॲक्शन्स त्या ठिकाणी घडणार आहे फोटोसिंथेसिसमध्ये, तर ती मात्र फक्त थायलॉइड मेम्ब्रेनमध्ये घडणार आहेत. त्या ठिकाणी जे रिॲक्शन असणार आहे ते मात्र लाईट रिॲक्शन असणार आहे. राहिलेली डार्क रिॲक्शन जर असेल तर ते मात्र स्ट्रोमामध्ये घडणार आहेत. त्यामध्ये 4 स्टेजेस तुम्हाला सांगितले आहे: कार्बोक्सिलेशन, रिडक्शन, सिंथेसिस अँड रिजनरेशन. इट इज इंडिपेंडंट लाईट, हेन्स इज कॉल्ड एज अ डार्क रिॲक्शन. इंडिपेंडंट, पूर्णतः त्या ठिकाणी डिपेंड नाही, मात्र इंडिपेंडंट आहे. ओके. It was first established, Blackman hence was also called as a Blackman reactions. जो सायंटिस्ट होता ब्लॅकमॅन, त्याच्या नावानेच त्या ठिकाणी त्याला रिॲक्शनचं नाव दिलं गेलं आहे. एक तर त्याला आपण डार्क रिॲक्शन म्हणतो, एक तर आपण त्याला ब्लॅकमॅन रिॲक्शन म्हणतो, किंवा आपण त्याला केल्विन सायकल देखील त्या ठिकाणी म्हणत असतो. 1954मध्ये त्या ठिकाणी त्यांचा शोध लावला. ही वॉज अवॉर्डेड ऑफ द नोबेल प्राईज ऑफ द 1961. तर या ठिकाणी मेल्विन कॅल्विनला
1961 नोबेल प्राईजने त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. आता या ठिकाणी आपण पाहतोय बघा, पुढे तुमच्या समोर त्या ठिकाणी मी एक केल्विन सायकल आहे, की आपण त्याला डार्क रिॲक्शन सायकल देखील म्हणतो, ब्लॅकमॅन सायकल पण आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. तर तुम्ही आधी ती डायग्रॅम ड्रॉ करा, नंतर त्या ठिकाणी त्याच्या समजण्याचा प्रयत्न करा. बघा, कार्बॉक्झिलेशन फेज काय होतं बघा याच्यात. ॲटमॉस्फेरिक कार्बन डायऑक्साईड इज एक्सेप्टेड बाय अ 5 कार्बन्स कंपाऊंड रिब्युलोज 1,5 डायफॉस्फेट. 1,5 का म्हटलं आहे, कारण की पहिल्या आणि 5व्या याला फॉस्फेट ग्रुप हा अटॅच असणार आहे. म्हणजे CHO करताना मात्र पहिल्या आणि 5व्या कार्बनला मात्र या ठिकाणी फॉस्फेट ग्रुप हा अटॅच असतो. म्हणून त्या ठिकाणी आपण त्याला म्हटलेलं आहे रुबिलोज 1,5 डायफॉस्फेट. 5 कार्बनचे त्या ठिकाणी म्हणजे 5 कार्बनपासून तयार झालेले आहेत. आता या ठिकाणी आपण म्हणू शकतो बघा की 4 जर कार्बन असेल तर इरथ्रोज, 5 असेल पेंटोज, 6 असेल एक्झोज, 7 असेल तर सुडोहेप्टिलोज. सो ऑल आर शुगर सबस्टन्सेस. हे मात्र काय असणार आहे, शुगर सबस्टन्स असणार आहे. 5 कार्बनचे असणार आहे, म्हणून आपण त्याला म्हणणार आहोत रिब्युलोज 1,5 डायफॉस्फेट इन द प्रेझन्स ऑफ RUBP रिब्युलोज बायफॉस्फेट. बाय का म्हटलेलं आहे, कारण की 2 ग्रुप त्या ठिकाणी फॉस्फेटचे आहेत, म्हणून आपण त्याला बायफॉस्फेट म्हटलेलं आहे. टू फॉर्म 6 कार्बन अनस्टेबल कंपाऊंड. टू फॉर्म 6 कार्बन अनस्टेबल कंपाऊंड. या ठिकाणी 6 कार्बन्स आलेले आहेत. अनस्टेबल कंपाऊंड असणारे 6वा कार्बन त्या ठिकाणी. इमिजिएटली इट स्प्लिट बाय हायड्रोलिसिस इंटू 2 मॉलिक्युल्स ऑफ 3 कार्बन कंपाऊंड कॉल्ड फॉस्फोग्लिसरिक ॲसिड्स. तर या ठिकाणी काय होतं आहे बघा, परत ते जे 6 कार्बन आहे त्या 6 कार्बनचे त्या ठिकाणी 5वा कार्बन होता, 1 कार्बन जर असेल तर तो मात्र CO2 कडनं आलेला आहे. 6 CO2 पैकी 1 CO2, त्यातनं 1 कार्बन हा 5 कार्बन जर असणार आहे रिब्युलोज बायफॉस्फेट, याच्यामध्ये 1 कार्बन त्या ठिकाणी ॲड होतो. त्या ठिकाणी 6 कार्बन अनस्टेबल कंपाऊंड तयार होतात. त्याच्यानंतर जर असेल तर त्याचे 2 ग्रुप होतात 3-3चे, त्याला आपण म्हणणार आहोत 3 फॉस्फोग्लिसरिक ॲसिडचे 2 त्या ठिकाणी मॉलिक्युल्स फॉर्म्स होतात. म्हणजे ठिकाणी म्हटलं 3 कार्बन कंपाऊंड कॉल फॉस्फोग्लिसरिक ॲसिड्स इन द प्रेझन्स ऑफ RUBP. कोणाच्या साहाय्याने होणार आहे, RUBP. बघा या ठिकाणी एक छोटीशी रिॲक्शन दिलेली. RUBP 5 carbon plus 1 CO2. The enzymes are used from the ribulose bicarboxylase. The compound are synthesized to produce from unstable 6 carbon compounds and 6 carbons compound unstables. That time from the hydrolysis होतं आहे, वॉटर त्या ठिकाणी ॲड होतो आहे, आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी वॉटर ॲड होतो मॅग्नेशियमच्या साह्याने. सो दी आर एन्झाईम्स आर यूज फ्रॉम द रिब्युलोज बायफॉस्फेट कार्बोझायलेस and a magnesium's ion contain magnesium electrons to participate so synthesis from the 2,3 PGA. 2 आणि 3 असे PGA त्या ठिकाणी फॉस्फोग्लिसरिक ॲसिड्स त्या ठिकाणी तयार होतात 3-3 कार्बनचे. तर या ठिकाणी पहिली रिॲक्शन्स कंप्लीट होते ती मात्र कार्बॉक्झिलेशन्स रिॲक्शन्स. देन सेकंड फेज ऑफ द रिडक्शन्स मीन्स लॉस ऑफ. या ठिकाणी बघा काय होतं आहे, ॲसिमेट्री पॉवर. या ठिकाणी पॉवर म्हटलं म्हणजे या ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट असेल तो मात्र मायटोकॉन्ड्रिया या ठिकाणी ATP जनरेट करण्याचं काम करतो. मग या ठिकाणी काय होतं बघा, ATP टू फॉर्मेशन फ्रॉम द ADP ट्रायफॉस्फेटचं डायफॉस्फेटमध्ये कन्व्हर्शन होतं आहे 12. तर या ठिकाणी जे असेल एनर्जी आर रिलीज, या सगळ्या प्रोसेसमध्ये होताना एनर्जी कुठेतरी रिलीज होते, युटिलाइज होत असते. म्हणून या ठिकाणी जर असेल तर ते मात्र काय असणार आहे 12 इनऑर्गॅनिक फॉस्फेट आर रिलीज. त्या ठिकाणी ADPचे ATPमध्ये होतं आणि 12 फॉस्फेट मॉलिक्युल्स हे रिलीज होतात. त्याचसोबत मात्र परत हायड्रोजन जर असेल म्हणजे 12 हायड्रोजन जर असेल ते सुद्धा त्या ठिकाणी रिलीज होतात. गो टू फ्रॉम द ग्रॅना, आणि हे कुठं जातात तर त्या ठिकाणी ते ग्रॅनामध्ये ॲड होतात. ग्रॅनामध्ये आपण काय होणार आहे बघा, त्या ठिकाणी पण पाहिलं ADPचे कन्व्हर्शन ATPमध्ये होतात. म्हणजे त्या ठिकाणी फॉस्फेट जर असेल तर फॉस्फेट त्या ठिकाणी थायलॉइडमध्ये ॲड होतो आणि त्याचे कन्व्हर्शन जर असेल तर ते मात्र ATPमध्ये होत असतं. मग या ठिकाणी रिडक्शनमध्ये आपण पाहतोय बघा, the phosphoglyceric acid is a phosphorylated by using ATP to produce 1,3-diphosphoglyceric acids. 1,3-diphosphoglyceric acid is then reduced by using the NADPH2
to produce phosphoglyceraldehyde and inorganic phosphate is released. इथं पाहिले आपण बघा 3PGA plus ATP म्हणजे या ठिकाणी तीन कार्बनचे आपण 2 पाहिले. तर या ठिकाणी काय होतं बघा 3 phosphoglyceric acids plus ATP affinity powers to synthesize and to release from 1,3-diphosphoglyceric acids plus ADP. तर या ठिकाणी ADP कन्वर्ट होतात 2 कंपाऊंडचे आणि त्या ठिकाणी ADP फॉर्मेशन होतात. म्हणजे एक फॉस्फेट मॉलिक्युल जर असेल तर 3 त्या ठिकाणी काय होणार आहे रिलीज होणार आहे. 1,3-डायफॉस्फोग्लिसरिक ॲसिड प्लस NADPH2 म्हणजे निकोटियामाइड डायहायड्रॉक्सिन फॉस्फेट्स. त्यामध्ये 3 फॉस्फोग्लिसरॉल्डिहाइड जर असेल तर 3 फॉस्फोग्लिसरॉल्डिहाइड्स टू फॉर्मेशन फ्रॉम द NADP. म्हणजे या ठिकाणी काय असणार आहे तर डिहायड्रॉलिसिस होतं आहे. म्हणजे हायड्रोजन जर असणार आहे त्यासोबत ऑक्सिजन जर असेल तर तो मात्र या ठिकाणी रिलीज होतो. आणि 12 hydrogen molecules 2H2 molecules are released. Some molecules of 3 phosphoglyceraldehyde is converted into the isomer dihydroxyacetone DHAP त्या ठिकाणी काय होणार आहे फॉर्मेशन होणार आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालं बघा तर 3 PGAL फॉस्फोग्लिसरॉल्डिहाइड आणि 3 जर असेल तर ते परत त्या ठिकाणी काय होणार आहे DHAP डिहायड्रॉक्सिन ॲसिडिन फॉस्फेट. म्हणजे 3 कार्बन कंपाऊंड जर असेल तर ते मात्र PGALचे आणि 3 जर असेल तर ते मात्र DHAPचे होणार आहे. ओके. So the enzymes are used from the triose phosphate isomerase. Triose phosphate isomerase त्या ठिकाणी एन्झाईम जर असेल तर आपल्याला ट्रायोस फॉस्फो आयसोमरेस एन्झाईम्स त्या ठिकाणी यूज करून 2 मॉलिक्युल्स त्या ठिकाणी तयार होतात 3 PGL and 3 DHAP. ओके. द नेक्स्ट रिॲक्शन फ्रॉम अ सिंथेसिस फेज पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू.